नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून. हे तुम्ही पाहताय फिलोडेंड्रॉनचं रोप आहे. शोभेचं रोप आहे आणि खूप कमी काळजीमध्ये उगवून येणारं किंवा वाढ करणारं हे रोप आहे. एका 5 किलोच्या चॉकलेटच्या बरणीचा खालचा भाग आहे तो कट करून मी या रोपाला लावलेला आहे. मॉस्टिकच्या सहाय्याने याला उभं केलेलं आहे. ॲक्च्युअल ही एक वेल असते. हिला तुम्ही असं कुंडीमध्ये सुद्धा लावू शकता किंवा गेटवर आपल्या कंपाऊंडच्या भिंतीवर सुद्धा ही खूप छान येते. याच्या प्रत्येक पानाच्या मागे मुळं येत असतात, जशी की मनी प्लांटला येत असतात. त्यामुळं याची वाढ खूप छान आणि खूप लांबवर होत असते. तुम्हाला छोट्या आकारामध्ये जर वाढवायची असेल तर अशी वरचेवर तुम्हाला कटिंग करावी लागेल. कटिंग केल्यानंतर अशी याला फूट येते आणि घनदाट होती ही कुंडी किंवा हे रोप. यातलाच हा एक प्रकार आहे माझ्याकडे फिलोडेंड्रॉनचा. खूप सुंदर आहेत ही पानं, पण याला मात्र अशी कुठलीही फांदी आलेली नाही आहे की जिला मुळं असतील. ही फक्त पानंच दिसत आहेत. पण असंसुद्धा हे रोप खूप छान दिसतं. आणि फिलोडेंड्रॉनमध्येच आणखीन एक प्रकार आहे माझ्याकडे या ह्याचा. तर हे मी बऱ्याच दिवसांपासून मला पाहिजे होतं हे रोप आणि एका बंगल्यामध्ये दिसत होतं, पण तिथं कुणी ओळखीचं नव्हतं की त्यांना मी मागू शकेल. आणि एक दिवस अचानक त्यांनी रोपाची कटिंग केली आणि याची कटिंग मला आयतीच मिळाली, तर मी ती उचलून आणून इथं लावलेली आहे. यापैकीच काही कटिंग मी इथं पाण्यातसुद्धा वाढवलेल्या आहेत. फिलोडेंड्रॉन तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा वाढवू शकता. खूप छान येतं पाण्यामध्ये सुद्धा. पाहताय तुम्ही, फक्त नोड एरियाचे छोटे छोटे कटिंग मी पाण्यात ठेवलेले आहेत आणि त्यालाही सुंदर फूट आलेली आहे. याच्या पानांचा आकारच इतका छान असतो आणि रंगसुद्धा इतका फ्रेश असतो. त्यामुळं ही रोपं घरामध्ये सुद्धा लावली जातात. तर काही दिवसांपूर्वी मी फिलोडेंड्रॉनच्या एका व्हरायटीची कटिंग लावली होती. तर कटिंग कशी लावावी किंवा त्याला माती कशी तयार करावी या संदर्भामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. तुम्हाला जर पाण्यामध्ये लावायचं असेल तर तुम्ही असं पाण्यामध्ये सुद्धा लावू शकता. घराच्या आतमध्ये ठेवायचं असते. याला ऊन वगैरे आवश्यकता नसते. वर्षात फक्त 2दा खतं द्यायची असतात, एक फेब्रुवारीमध्ये आणि एक सप्टेंबरमध्ये. बाकी याची विशेष काहीही काळजी नाही आहे. किडे वगैरे शक्यतो या रोपाला होत नाहीत किंवा या वेलीला होत नाहीत. तर चला कटिंग कशी लावतात ते पाहूया. कटिंग लावण्यासाठी इथं मी मोठ्या 2-3 तुकडे घेतले होते. याला जसं मी सुरुवातीला सांगितलं, प्रत्येक पानाच्या मागं मुळं असतात. त्यामुळं कटिंगने हे खूप सहज येतं. नर्सरीमध्ये सुद्धा रेडीमेड रोप मिळतं, तुम्ही तिथून सुद्धा घेऊ शकता. ही जी काळी पडलेली मुळं आहेत ती कट करून टाकलेली आहेत आणि छोटी छोटी जी मुळं आहेत ती मग मातीमध्ये खोचल्यानंतर वाढतात. आणि पानं जी अनावश्यक 1-2 पानं होती ती काढून टाकलीत आणि 1-2 पानंच ठेवलेली आहेत जी आपल्या रोपाचं अन्न तयार करणार आहेत. तुम्ही सुरुवातीला पाण्यामध्ये वेल वाढवून त्याला मुळं आल्यानंतर मग ती तुम्ही मातीमध्ये रुजवू शकता. पण पाण्यामध्ये वाढलेल्या मुळांना मातीमध्ये रुजवताना एक विशिष्ट मेथड आहे, कारण या मुळांना पाण्यातून अन्नद्रव्य शोषण्याची सवय असते आणि अचानक त्यांना जर माती लागली किंवा मातीमधून अन्नद्रव्य शोषण्याची वेळ आली तर ही रोपं खराब होऊ शकतात. तर ती मेथड संदर्भात मी एखादा व्हिडिओ नक्की करणार आहे. माझंसुद्धा त्या संदर्भातला प्रयोग चालूच आहे आणि तो सक्सेस झाला की तो तुमच्याबरोबर शेअर करेल. त्यामुळे सध्या तरी मी ही जी कटिंग आहे ती मातीमध्येच डायरेक्ट लावणार आहे, कारण इझी असतात याची मुळं येणं. तर या कटिंग मी ही जी पोत्याची मॉस्टिक आहे घरगुती बनवलेली त्याला इथं आधी बांधून घेते आहे, कारण ही जी मुळं आहेत ती मॉस्टिकमधून सुद्धा पाणी शोषत असतात आणि मग अशा वेळी जर वरून पाणी मिळालं तर ही जास्त डिपेंड राहत नाही जमिनीतून पाणी मिळवण्यासाठी. ही मुळं इथंच मॉस्टिकमध्ये किंवा या पोत्यामध्ये घुसून इथून पाणी शोषतात आणि फूट तयार करत असतात. आणि ही इथं मॉस्टिकला छान बांधल्यानंतर खाली मातीमध्ये 1 ते 2 नोड एरिया आपल्याला पुरायचे आहेत. म्हणजे मातीमध्ये 1 ते 2 नोड एरिया गेले पाहिजेत. नोड एरियालाच मुळं येणार असतात, त्यामुळं नोड एरियाला मातीचा टच होणं गरजेचं असतं. आणि ही कुंडी संपूर्णतः 50% माती आणि 50% वाळू एवढ्याच मिश्रणामध्ये मी घातलेली आहे. आत्ता यांना खतं वगैरे काही दिलेली नाही आहेत, कारण मातीमध्ये जी काही सौम्य पोषक तत्त्व असतात ती मिळून ही मुळं छान तयार होतील. त्यानंतर आपण यांना खत द्यायचं आहे. आता याला बुरशीनाशक म्हणून मी इथं हळद मिक्स करते आहे.
हळद ही सुद्धा एक छान बुरशीनाशक असते, शिवाय रूट हार्मोन्सचं सुद्धा काम करत असते. तुम्ही रूट हार्मोन्सची एखादी पावडरसुद्धा वापरू शकता, पण मी अजूनपर्यंत तरी रूट हार्मोन्स कधी वापरलेले नाही आहेत. मी शक्यतो कटिंग लावताना हळदीचा किंवा सरळ साफ या बुरशीनाशकाचा वापर करत असते, ज्यामुळं बुरशी लागत नाही. हेच महत्त्वाचं असतं, बुरशी न लागणं. रूट वगैरे मग ॲटोमॅटिक येत असतात बुरशी नाही लागली की. तर अशा रीतीनं ही फिलोडेंड्रॉनची कुठल्याही प्रकाराची कटिंग जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही लावू शकता. फेब्रुवारी मार्चमध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जर याची कटिंग लावली तर ती नक्की सक्सेस होत असते. त्यामुळं हा योग्य सीझन आहे जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या रोपांच्या कटिंग लावू शकता, ज्यामुळं आपल्या घराची शोभासुद्धा वाढेल आणि बागेची शोभासुद्धा वाढेल. पानांचा रंगच इतका ॲट्रॅक्टिव्ह असतो की ही रोपं आपल्याला मोहात पाडतातच. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि माझी बाग आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते.